मगेल ना म्हणा. आणि म्हाका हे दीपावली दिवस आणि कार्तिक मासांतू म्हाका एक अवकाश दिल्ल्याक मुरलीधर चरण प्रभू आणि तांगेली टिमाक मगेले दंडवत प्रणाम. आम्ही आता मंगळाचरण ऑलरेडी सांगिल असा. हांव मनान तुझे सर्व गुरु वैष्णव आचार्य आणि तशी भगवंताले स्मरण करून आणि तुमगेल सर्वाले आशीर्वाद मागून आयच विषय उलोवपाक प्रयत्न करता. आयच विषय आसा बघेना कॉम्प्लिकेटेड विषय आसा. अजून मस्त लोकांक हाजे बद्दल डाऊट असा की देव एकूच की अनेक असाचे म्हणून. हा एक कॉमन प्रश्न जाला आता. ताजेवर मस्त हरे कृष्णांतू सेमिनार जायत उरताची गीता कोर्स म्हणून तांते एक सब्जेक्ट असा की वन गॉड और मेनी गॉड म्हणून. काही लोक सांगल्यारी कळता आणि शास्त्राचे आम्ही एक्सप्लेन केल्यारी त्यांनी समजून घेताची, पण काही लोक समजून घेवच्याक प्रयत्न करनाची. आणखीन काही लोक असायची त्यांनी जे समजून घेतलं असा त्याच्या वरी त्यांनी दृढ विश्वास दवरताची. त्यांनी शास्त्र अध्ययन केलेली उरना, सಣ್ಣ सಣ್ಣ मोबाईल अंत रील पळेल उरताची आणि टीव्हींतू सಣ್ಣ सಣ್ಣ सिरियल पळेल उरताची. ताका कसलेची शास्त्राचे कनेक्शन नाशिल निमित्त तांका ताजे बद्दल मिसअंडरस्टँडिंग आशिल असा. पण ते मिसअंडरस्टँडिंगातू त्यांनी ते श्रद्धे दवरले निमित्त थंयच्यान तांका भायर येवचे भारी कष्ट जाता. तशें देखून आमगेले हिंदू समाज आम्ही म्हणताच ऍक्च्युली सनातन धर्म आमगेलो, पण हिंदू धर्म म्हणून आम्ही ओळखून घेता असायची. ताका तंतू मस्त देवाले लोक शरण गेल्ले असायचे, मस्त देवाक पूजा करता असायची आणि कन्फ्युज असायची. केन्ना केन्ना मस्त देवाला पूजा करता करता एक देवाक बी पूजा करता सोडताची कन्फ्युजना मुळे. एकू असल्यारी श्रद्धेन पूजा करचे असता, मस्त असल्यारी ते श्रद्धे वांटून जाता म्हणून कृष्णान भगवद्गीतेन सांगिल्ले असा. आणि ते वांटून गेले निमित्त ते खंयच्यान तू दृढ श्रद्धा दवरच्याक तांकां साध्य जायनाशिना. सुमार लोक हे शून्यवादी जाताचे, नाही जाल्यार निर्विशेषवादी जाताची, नाही जाल्यार भगवंतूच ना म्हणचे लेवलाक बी पावताचे. आम्ही भगवंत एक की अनेक हे आमगेली बुद्धीन पळोवचना, आम्ही शास्त्राचे आधार घेवन पळयता. प्रभुपाद हांगा सांगताची की जी गॉड हांतू स्पष्ट अल्फाबेट येता जी, आणि प्रभुपाद सांगताची ते जी कॅपिटल असल्यारी तो भगवंतू आणि कॅपिटल जी एकची आणि स्मॉल जी मस्त असाची ते सर्व देवता. ते स्मॉल जी कशे येता की म्हळ्यार ते शब्दांत तू डेमी गॉड्स म्हणून आसा. डेमी गॉड्स म्हळ्यार जी मध्ये येता शब्दाचे आणि ते स्मॉल जाता. खंयचे आम्ही सेंटेन्स बरयताना इंग्लिशान फर्स्ट अक्षर मात्र कॅपिटल उरता, बाकीटूच स्मॉल उरताची सेंटेन्स कंप्लीट जापर्यंत. आणि ते मध्ये फर्स्ट अक्षरांतू जी आयल्यारी तो भगवंतू, नंतर कितले जी आयल्यार ते सेंटेन्स अंतू ते स्मॉल जी जाताचे आणि ते सर्व देवता. ते भगवंताले विस्तार असायचे. पण देवता आणि हे गुरु असायचे त्यांनी भगवंताले भक्तपण असायचे आणि प्रतिनिधीपण असायचे. भगवंताले वेगवेगळे कार्य अंतू लीलेंतू सहकार त्यांनी करताच.
आणि भगवंतान तांकां एक पोस्ट दिल्लो आसा आणि तांकां एक शक्ती दिल्लो आसा, पॉवर दिल्लो आसा आणि तो पॉवर लिमिटेड आसा. तितलो पॉवर तांणी वापरीत आणि तांणी तांगेलें तें कार्य करीत. कशी आमगेले देशांत तूं प्रधानमंत्री आसा आणि तांगेले सकल्याक मस्त मिनिस्टर लोक आसायचे आणि तांकां मिनिस्टर लोकांक एक तांणी पॉवर दिल्लो आसा. कारण रेल्वे मिनिस्टर उरो, फायनान्स मिनिस्टर उरो, वेगवेगळे प्रकारचे मिनिस्टर आसायचे. तांकां ताणें एक पॉवर दिल्लो आसा, तितलो ताणें वापरचो, ताजेकिंता जास्ती ताणें वापरचें जायना. आणि तांणी रिपोर्ट करता उरका. रिपोर्टिंग हेड प्रधानमंत्री, तशें हांगा रिपोर्टिंग हेड भगवंत. तांणी कसं कसलें काम करताची ताजी रिपोर्ट भगवंताक दिवका तांणी. आणि तांगे कार्यांत कसलेय मिस्टेक जाल्यार तांणी ते पोस्ट चेंज करच्या शकताच आणि त्या जाग्यार दुसऱ्याक बसोवच्याक बी शकताच. भगवंताले अनेक अवतार आसात, तांतू स्वांश अवतार म्हळ्यार भगवंत स्वतः विष्णू रुपार येवन ऑफिशियल तांगेलें रूप आसा विष्णूले, तांतूंतल्यान तांणी मस्त इतले रूप धारण करताच, अवतार घेवन येताच वेगवेगळे कार्या खातीर. आम्ही पळयताचे राम अवतारू, नरसिंह अवतारू, कूर्म अवतारू, मत्स्य अवतार, हे सर्व स्वयं भगवंत वेगवेगळे रुपारी येताची, ताका स्वांश म्हणताची. आणि इंद्र, चंद्र, अग्नी, वायू हे सर्व विभिन्न अंश, ब्रह्मा, शिवा हे भगवंताले विभिन्न अंश. आणि काही काही ठिकाणी भगवंत स्वयं येताच. अशी भगवंताले वेगवेगळे रूप आसा. ताका आम्ही तत्व म्हणतात. विष्णू तत्व, जीव तत्व, शक्ती तत्व, गुणतत्व असे वेगवेगळे तत्व असतात. म्हणून आम्ही पळयताच की ब्रह्मसंहितांतू ब्रह्मा ब्रह्मा पहिल्या भगवंताने सृष्टी केली ब्रह्माक, ताजे नंतर ब्रह्मान उठू सृष्टी केली. फस्ट मनुष्याक उठूक उतरता तागेले नंतर कसन जाता म्हणून. आता आमगेले नंतर कोण कोण येताची, कोण कोण वताची ते आमकां कळता, पण आमगेले मागशी कोण कोण गेल्ले ते कोणी आमकां सांगता तेन्ना आमकां कळता. आमगेले येद्राक कोणी आयले ते आमकां दिसता, आमकां कळता. पण आमगेले मागशी आमी येवचे पयलीं कोण आयले, कोण येवन गेले ताजे बद्दल आमकां कोणी सांगल्यार मात्र ताजे बद्दल अर्थ येता. पण आमगेलो फस्ट जो सृष्टींतू आयलो ब्रह्माजी, आणि ते ब्रह्माजी ब्रह्मसंहितेत सांगताची ईश्वर परमकृष्ण पहिली श्लोकांतू तांणी सांगताची ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम. ते स्वतः सांगते. आम्ही ब्रह्मालकिंत हुशार नाही, ब्रह्मा कुठूकच आसा. आम्ही त्या ब्रह्मान सांगेल बीची चूक म्हणून आम्ही सांगल्यार आम्ही ब्रह्मालकिंत जास्त आमकां गुत सहज जाले. ब्रह्म कसं म्हणता, ईश्वर परम उठू ईश्वर पण परम ईश्वर असा तो स्वयं कृष्ण भगवंत. आणि तांगेले नाव पण सांगतात त्यांनी कृष्ण म्हणून, दुसरं कोणाक तांणी हे करचें ना. ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह, तांगेले विग्रह, तांगेले ते रूप, तांगेले ते आकार असा तो सच्चिदानंद, सच्चित्तानंद. तांणी पंचभूतान बनल देह न्ही तांगेले सच्चिदानंद असा. अनादिर आदि गोविंद, सर्व कारणाचे कारण ते आणि अनादिरादी तांचे तांगेले किंत आदि कोणी नाची, ते फर्स्ट मनुष्य. मिगिल बी तांणी प्रकट केला, म्हाका बी तांणी प्रकट केला, पण तांकां कोणी प्रकट केला ना, तांणी आदि पुरुष ते सांगता असच. म्हणून सत्यव्रत मुनी, आता मी दामोदर अष्टकम म्हणताची दामोदर महिन्यांतू त्यांना सत्यव्रत मुनी ताचे कतरी हांगा भगवंताला नाव घेताना नमामि ईश्वरम, पहिले सुरुवातीक तांणी कसं म्हणताचे नमामि ईश्वरम, हांव नमस्कार करता ईश्वराक सच्चिदानंद रूप. नमामि ईश्वरम सच्चिदानंद रूपम कसले की म्हळ्यार हांगा लोकांक कसले अर्थ जायना. कृष्ण लोणी चोरी करून धांवता असा आणि यशोदा तागेले मागशी बड्डी घेवन धांवता असा आणि ताका बांदून दवरले उखलाक. हो कशी भगवंत जातालो म्हणून प्रश्न येवचे पयलीची सत्यव्रत मुनी तो लोणी चोरची उरो, ताका यशोदान बांदिल उरो, सान रुपारी तो वेगवेगळे लील करता उरो, पण तो ईश्वर
म्हणून तो सांगता. नमामि ईश्वरम, तो ईश्वर असा आणि तो खंचे रुपार असलं की खंचे लिहिली केलकीची तो ईश्वरूची आणि तो सच्चिदानंद विग्रह असा म्हणून आमका स्पष्ट कळचे का तरी सत्यव्रत मुनीना पहिली श्लोकांतू ते सांगिल असा. त्याच्यानंतर ते लिहिले तो कंटिन्यू करता. ಹಂಗ ಚೈತನ್ಯ ಚರಿತಾಮೃತಂತೂ ಸಂಗಿಲ ಸ್ಕೀಮ್ ಮಾಡರಿ. ಯಸ್ತು ನಾರಾಯಣಂ ದೇವಂ ಬ್ರಹ್ಮ ರುದ್ರಾದಿ ದೇವತೆ ಸಮತ್ವೇಣ ಇವ ವಿಕ್ಷೇತ ಸ ಪಾಷಂಡಿ ಭವೇತ್ ಧ್ರುವಂ ಮಾಡರಿ. ಹಂಗ ಕೋಣಾಕ ಹಂಗ ಪಾಷಂಡಿ ಮಾಡರಿ. ऐकत नाही आता. हा हा मध्ये थोडं हे झालंय. नेक्स्ट ಹಂಗ ಚೈತನ್ಯ ಚರಿತಾಮೃತ ಸಂಗಿಲ ಸ್ಕಿ ಮಾಡಿರಿ. ಪಾಷಂಡಿ ಮಾಡಾರ ಕೋಣ ಕೋಣ ನಾರಾಯಣಕ भगवंत भगवंताक देवते बरोबर होलीक करताची तांका हंग पाषंडी. मोस्टली मायावादी निर्विशेषवादी लोक असताची म्हणून हांगा सांगिल असा. आणि नामापराध सेकंड जे नामापराध असा तांत बी सांगिल असा. टू बी कन्सिडर्ड द नेम्स ऑफ डेमिगॉड्स headed by Shiva and Brahma equal to or independent of the Lord. म्हणारी शिव ब्रह्मा आदी देवतांक देवतेल नाव भगवंताला नावाचे समान म्हणून कोण समजून घेता ते बी अपराध म्हणून हरिनाम अपराधा भितर बी सांगिल असा. अशी देवते लोक त्यांनी स्वतंत्र नाही, त्यांनी भगवंताले वयर डिपेंड असायची. तांगेले आज्ञे त्यांनी पालन करताचे. कसले कष्ट येईल की आम्ही पळताचे कसले कष्ट येईल की त्यांनी भगवंताला कडे जाताचे शरण जाताचे आणि भगवंत वेगवेगळे लीले करून तांगेले कष्ट दूर करता. हे आम्ही पुराणांतू आणि भागवत मानतो ಒಟ್ಟು ಅಂತ आम्ही पळताचे. 18 तारखेक धनतेरस म्हणून झालं म्हटलं का गुतस पहिरी. धनतेरस माळ कसले धन्वंतरी अवतार स्वयं भगवंतानं धन्वंतरी अवतार घेऊन आले. समुद्र मंथन झाल्यानंतर समुद्रातुलान अमृत घेऊन कलश घेऊन भगवंत अमृताच कलश घेऊन येतात. हे समुद्र मंथन झाली कसल्याक म्हणजे बली महाराजानं इंद्राक आणि पुरा सांगितले देवता सेनेक वैर विजय प्राप्त करून इंद्राल सिंहासन प्राप्त केले. त्यांना आणि ब्रह्माकडे होताची आणि ब्रह्मा सर्व देवता घेऊन भगवंताकडे होताची. तेव्हा भगवंता तांका एक उपाय सांगता. असे तुम्ही सर्व राक्षसाला बरोबर दोस्ती करून
तांगेले बरोबर तुम्ही ते समुद्र मंथन कर का आणि तांतून ते अमृत येताले ते हाव तुमको दिता म्हणून भगवंतानं विश्वास देऊन तांका हे समुद्र मंथन लील झाली आणि भगवंताक चार चार रूप घेऊन येवचे पडले. समुद्रान तू मंदार पर्वत आणून दवरल्यानंतर ते मंदार पर्वत खाली सकला होता आशिले म्हणून कूर्म अवतार घेतले भगवंतानं आणि कूर्म अवतार घेतल्यानंतर वैरी वैला ना हालच्या सूर्यले अजित अवतार घेऊन वैर उचून बसलो भगवंतू. त्याच्यानंतर धन्वंतरी अवतारानं भगवंत कलश अमृत कलश घेऊन आले. नंतर ते अमृत वाणचे कत्रे भगवंतानं मोहिनी रूप घेतले. असे चार चार रूप घेतले. ताजी बरोबर देवते बरोबर समुद्र मंथनात बी भगवंत विष्णू रूपारी ते उपस्थित होते आशिले. आम्ही पळताचे भगवंत देवते एकत्री कितले ओटू त्यांनी हे करताची कसला की मारी देवते जे त्यांनी तांगिले भक्त असायची केना केना त्यांनी तांगिल ते कसला म्हणारी तांगे भोग प्रवृत्ती निमित्त त्यांनी केना केना भगवंताक बी विसरताची तांगिल कार्य बी विसरताची आणि त्यांनी कसले मिस्टेक करून बसताचे आणि त्याची निमित्त तांका तो त्रास येता आणि तो त्रास निवारण करच्याक भगवंताक येऊच पडता. पण तांका भगवंतानी एक लिमिटेड पॉवर दिल्ला असा. आम्ही नरसिंग लिहिले भितर पळोवच्या पुरो हिरण्यकशिपू भगवंताला ब्रह्माजी तपस्या करता आणि ब्रह्माकडे ना मक्का अमर जावचे वर जाव का म्हणून सांगल्यारी ब्रह्माजी ताका दिवच्या शकना तागेला तो पॉवर नाशिलो तागेली कॅपॅसिटी भितर कितलो असा तितले तो दिवच्या शकलो. तशीच आम्ही पळयतो ब्रह्मालाक बी हिरण्यकशिपूला वर दिवच्याक साध्य ना म्हणल्यानंतर आम्ही विचार करीत हे सर्वांक भगवंता लिमिटेड पॉवर दिल्ला असा. भगवद्गीतेन तू 10वे अध्याय सेकंड श्लोकान सांगितलं असा नमे विदुः सुरगणः प्रभवम न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षाणां च सर्वशः. नमे विदुः सुरगणः प्रभवम न महर्षय भगवंताले जे असं म्हणतात ताका मूल नाही त्याला भगवंताले ऐश्वर्य हे महर्षी लोकांक बी गुतना आणि देवता लोकांक बी गुतना हे सर्वांक आदी हाव असा म्हणून भगवंत हे श्लोकान सांगतात. हांगा अनंत ब्रह्मांड बनायला असा ब्रह्माजीक बी गुतना कितले ब्रह्मा असायचे म्हणून एक पंत आम्ही एक लिहिलेन तो आम्ही पळोवच्या पुरो कृष्णाला लिहिलेन तो एक पंत कृष्ण ब्रह्माक आपयतात आणि ब्रह्मा येऊन दरवाजेक राबल्यानंतर तो विचारता की ब्रह्मा आयला म्हणून सांग त्यांना खंच ब्रह्मा म्हणून विचारता का खंच ब्रह्मा म्हणले तर ब्रह्माक विचलित जातो अरे हा एकलो ब्रह्म असा आणि खंच ब्रह्म कसाला विचारता म्हणून आणि तो सभेन तोता कृष्ण आले त्यांना हजारो हजारो ब्रह्मा दिसतात ते कोणी 4 मुखाचे कोणी 8 मुखाचे कोणी 16 मुखाचे कोणी 32 मुखाचे हजारो हजारो मुखाचे ब्रह्म ते दिसतात त्यांना तागले गर्व थोडं कमी जाता हा एकलो म्हणून आशिलो पुरा ब्रह्मांडाचो पण अनेक ब्रह्मांड असायची आणि अनेक ब्रह्मांड अनेक ब्रह्मा असायची आणि तांगेल बी मिगिल ते 4 तोंड हा सर्वांपासून सान असा बाकी लोकांना 8 मुखाची असायची 16 मुखाची असायची तागेल गर्व कमी जाता तशी देखून तो हे सर्व ब्रह्मसंहिता आणि बरयता ताका वेगवेगळे अनुभव झाल्यानंतर ಅಂತ मी पळयत की म्हणाली सर्व भगवंताला आज्ञेप्रमाणे काम करताची हांगा प्रभुपादाना हे पुस्तकान दिल्लं असा की खंयची खंयची देवता असायची आणि तांगे कार्य कसले म्हणून हे आम्ही हे सेशन ते सिरीज आमगेली चाल असतात बेसिक्स ऑफ भगवद्गीता चॅप्टर 2 आणि 9वा पॉइंट असे एक देव की अनेक देव आणि तंतू हे सांगितलंस की म्हळ्यार वेगवेगळे देवता म्हळ्यार कोण
आणि तांगे कार्य कसले हंग ब्रह्मा शिवजी आणि वरुण देव सूर्यदेव दुर्गा इंद्र यमराज कुबेर वायू गणेश अशी थोडे लोकांले मेन लोकल मुख्य लोकल नाव हांगा दिल्लं असा. ब्रह्माजील काम कसले सृष्टी करचे, शिवजी प्रळय करता, वरुण देव तागे समुद्र नदी हेवटू सांभाळीत तागली काम, सूर्यदेव हीट दिता आमका लाईट दिता, तशी गणेश विघ्न नाश करता, वायुदेव वार दिता आमका, कुबेर देवतेलो खजांची, कुबेराला मी आणतो पळवित दामोदर अष्टक म्हणतो. कुबेर तागेल स्वतः पुत्रांक दिल्लीलो शाप बी शापान तुला मुक्त करचे जाय ना तका भगवंताक करका पडता. कुबेरात्मजौ बद्ध मूर्तैव यद्वा त्वया मोचितौ भक्ति भाजौ कृतौ च तथा प्रेम भक्तिं स्वकाम्ये प्रयच्छ न मोक्षे ग्रहो मेस्ति दामोदरेह. ಹಂಗ ಭಗವಂತಾಗ ಬಾನೊಂದೋರ್ಲೆ ತರಿ ಸುಧಾ जाऊ ओचनो स्वतःक बांधून जालकीची बंधन आशिले कुबेराले चिरडू मागतो मुक्त करच्या शकता. आता आम्ही एवढं संसारात बंधनात पडलंच, पण आम्ही बंधनात आशिल्ले मित्र दुसऱ्यांक आम्ही सोडूच्या शकनाच. पण भगवंत तश नाही, स्वतः बंधनात असेल तरी सुद्धा तो दुसऱ्यांक सोडूच्या शकता. तका आम्ही भगवंत म्हणतात. हंग कुबेराल पुत्रांक तो सोडून उद्धार करता, पण त्याची कुबेराक गुतस मग पुत्रांक शाप दिल्ला असा आणि बंधनांत असायची, पण तो सोडूच्या शकना तागेला तो पवर ना. अशी मस्त लोकांक आम्ही पळू ब्रह्मसंहिता आम्ही वाचले री. ब्रह्माल बदल शिवजी बदल ಒಟ್ಟೂಚಿ ಬ್ರಹ್ಮಸಂಹಿತೆಂತು एक एक श्लोक आमक म्हणतात. गणेशाल बदल तत्पाद पल्लव युगदा विनिधाय कुंभ, कशी गणेश विघ्न नाश करता, कशी शिवजी भगवंताला तुला प्रतक कसा दूध कशी धयांतू बदल जाता, तशी भगवंताले रूप शिवजी येताची दूध भगवंत असल्यारी धय ईश्वर आणि दूध आणि धय एकानेच बनील असता, पण दूध वेगळे आणि धय वेगळे. आम्ही पळूया कोणी सांगता अरे देवालेची हे पण दुधांत आणि धयांत फरक कसाले, मस्त फरक कसा. आमका चहा पिवच असा, आमका दूध साखर आणि चहा पावडर घालून चहा करतात लोक, पण कोणाला सांग दूध घालचे कारण दही घाल रे, दूध आणि दही एकच, दही घालून चहा करचे जातवे ना, दूधच घाल का तका. तसे कोण दूध वेगळे आणि दही वेगळे. दया रूप शिव ईश्वरू म्हणा ब्रह्मसंहितेत ब्रह्माजी सांगता असाच. तशी यमराज आम्ही पळताची अजा मिळाले स्टोरीन तू एक पण अजा मिळान नारायणाला नाम घेतले की तांका यमराजाला दूध बी कसले करच्या शकनाच, तांगेल पौर जालता यायची. त्यांना यमराजाकडे येतात आणि यमराज सांगता नाही नाही ताक कसले करचे जाना, ताने तिलक केले नाव घेताची, तांक तू तांगेलकडे वचू नका, तांगेलकडे वत नाक म्हणून सांगताची. मला तांगेला ते हे भगवंताने तांक दिल ना तोपवर. अशा मी प्रत्येकला म्हणतो दुर्गा देवी कशी पुरा सृष्टीचे हे करता कंट्रोल करता असा भगवंताले इच्छेन हे उट्टूची ब्रह्मसंहिता आम्ही वाचले री तंत आमक मिळता. देवते लोक हे ऊर्ध्व लोकांत राबताच. ऊर्ध्व लोक म्हळारी आम्ही 14 लोकाची उलयताच. आम्ही ब्रह्मलोकांत तुला न पाताळ लोक पर्यंत 14 लोक असायचे. हे देवता लोक ब्रह्मलोक पर्यंत ऊर्ध्व लोकांत स्वर्गांतू ब्रह्मलोक पर्यंत राबताच. पण ताक बी सांग शास्त्रांतू क्षीणे पुण्ये मर्थ्यलोकम विशंती. तांगेल ते पुण्य कर्माने त्यांनी ते वेगवेगळे देवता लोक गेल्ले असायची आणि तांगेल बी पुण्य क्षीण जाता ताने वापस पृथ्वीर येताच म्हणून सांगितलं असा. आ ब्रह्म भूनाव लोके पुनरावर्तन अर्जुन मामुपेत्य पुनर्जन्म न विद्यते. हंग भगवंत सांगताच की मिगिल धामा काय री मात्र तो आणि परत भौतिक संसारांत येणार.
पण ब्रह्मलोक आपण गेलो होतो तरी सुद्धा तो हे भौतिक संसारात येऊचे चान्स असा आ ब्रह्मभुवनावलोके पुनरावर्तनो अर्जुन. ब्रह्माला बी 100 वर्ष असायचे. 100 वर्ष भगवंताला ब्रह्माला कशी म्हळारी तांगेले 100 वर्ष म्हळारी आमगेले हांगा हांगचे वर्ष 311.04 अर्थली इयर ट्रिलियन अर्थली इयर 311 ट्रिलियन इयर अर्थली इयर म्हळारी ब्रह्माले 100 वर्षके ते कशी की म्हळारी हांगा ताचे कॅल्क्युलेशन असा 4 वेळे दिव्य युग समताचे ताका एक 4 वेळे हे 4 युग एक चक्र समता ताका एक दिव्य युग म्हणतात. सत्ययुग त्रेतायुग द्वापर युग आणि कलियुग हे एक चक्र जाल्यार ताका एक दिव्य युग म्हणतात. आणि 71 वेळे हे दिव्य युग चक्र जाता ताका एक मन्वंतर म्हणतात. आणि त्यांना एक मन येता तशी 14 मन येताची ब्रह्माजीले एक दिवसांत ते 14 मन येताचे ताका एक कल्प म्हणतात. 4 युगाक एक दिव्य युग एक 71 युगाक दिव्य युगाक एक मन्वंतर आणि 14 मन्वंतराक एक कल्प अशी 3086 कल्पाक ब्रह्माले 100 दिवस कंप्लीट जाते. 3100 दिवसाक म्हळ्यार तांगेली बीची एक आयुष्य असा सर्वांपासून होड म्हळ्यार ब्रह्माजी आणि तांगेली बीची 100 दिवस असा म्हण हांगा दिल्ले असा. पण भगवंतू इतले दयाळू अस की म्हळारी तांणी कसलेची चुकीचे काम केले रे तांका शिकूच तरी आता परांक गोवर्धन लिलेवचे असा. ते गोवर्धन लिले कसं तरी भगवंतान केले हे इंद्रदेवाक शिकुचाक. इंद्रदेवाक बघायन अहंकार आईल आशिल्लो पण भगवंतान ते गोवर्धन लील करून दाखयले. कसले प्रॉब्लेम जाल्यार भगवंत येऊन तांगेले रक्षण करताच. तशीच आम्ही हे देवते लोकांक कशी गौरव दिवू का म्हळ्यार एक गव्हर्नमेंट ऑफिसर आयलो रे घराकडनं आम्ही कशी तांका गौरव दिताची. गव्हर्नमेंट ऑफिसर आयलो रे आम्ही कशी गौरव दिताची तशी आम्ही भगवंताक गौरव दिवका. कसला की गव्हर्नमेंटाचो तो रिप्रेझेंटेटिव्ह तशीच भगवंताले रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून तांका गौरव दिवका. तांका तांगेले तांणी कितले गौरव घेवच्या पात्र आसाचे तितले तांका गौरव आम्ही दिवकाचीच. ताचे जास्ती नाही की भगवंताक दिवचे तितले गौरव ताका दिवचा ना. भगवंताक आम्ही कितले गौरव दिताचे अशें नाही की भगवंताक सायडान दवरून तांका आम्ही पूजा करच्या लागले तेन्ना तांणी बी संतुष्ट जायनाची आणि भगवंत बी संतुष्ट जायनाची. देवा तांकां गुत असं कोणाला पूजा करका आणि कोणाला हे करका म्हणून तांकां गुत असं पण तांणी देवतेक विसरून तांगेली पूजा करच्या लागले री तांकां ताजेन संतोष जायना. पण तांणी आम्ही इच्छा केल्ली वस्तू प्राप्त करताले पण तांणी संतोषाने दिनाचे तांकां आनंद जायना. तांणी आमकां मूर्खच म्हणताच हो देवाक पूजा करसो मुगेली पूजा करच्या लागला आणि हे भौतिक संसाराचे नश्वर वस्तू मागच्या लागला आमगेल्यान म्हणून तांणी दुःखी जाताच. तशें तुका हांगा सांगिल्लें आसा भगवंताक सोडूं सेपरेट पूजा करचे अगत्य ना देवाक पण तांकां पुरा रिस्पेक्ट पुरा गौरव तांकां दिवका. तांणी एक भगवंताले भक्त आणि प्रतिनिधी असायचे. तुम्ही कशी गुरुक रिस्पेक्ट दिताची तशीच देवतांक बी रिस्पेक्ट दिवका. कसले भौतिक लाभ जावो आणि आध्यात्मिक प्रगती जावो देवाकडनं वचका. 7व्या अध्यायान बघून सांगतात कसले तुमका हे असले 4 प्रकारचे लोक मुगेल कडनं जाताच आणि तांणी भगवंताला भक्त जाताच म्हणून सांगतात. तांणी सुकृती लोक म्हणून सांगतात.
चतुर्विधा भजन्ते माम ये जना सुकृतनो अर्जुन आर्थो अर्थार्थी जिज्ञासु ज्ञानिनः. हे चार प्रकारचे लोक, अर्थो अर्थार्थी जिज्ञासु आणि ज्ञानी. हे चार प्रकारचे लोक मिगिलागी येताची म्हणून Tu त्यांनी corrisponde सांगतात. a bravo, bravo. आम्ही Che tu non देवतेंक tanto ti non sai सेपरेट quando पूज vorrei. करताना म्हणा सांगेल असा कसला मारी शास्त्रांत बी सांगेल असा आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्काराः केशवम प्रतिगच्छति. आम्ही खंचे देवाक देवतेंक पूज केली तिकीची ते डायरेक्टली इनडायरेक्टली जाऊन इनडायरेक्टली जाता आणि ते पूज केली ती फायनली ते केशवाक कृष्णाक वच पावता. पण आम्ही कसं लागतं इनडायरेक्टली पूज करता डायरेक्टली कसला करताना म्हणून सांगितलं. आणि दुसरे एक उपनिषदांत सांगितलं असं यथा तरोर मूल निषेचनेन त्रप्यंती स्कंध भुजोपशाखा. 33 कोटी देवता असायचे आम्ही कोणाकोणाक संतुष्ट करचे साध्य असा. तशी एक रुखांत मस्त पान असायची, मस्त फूल असायचे, मस्त फल असायची. आम्ही उठू हजेरी पानारी उदाक आणि घालता उरलारी ताक संतुष्ट करचे साध्य असवे. त्याचे आम्ही झडांतू ते रुखाचे झडांत आम्ही पाणी घालरी उदा घालरी उठूची पान फूल फल उठू सुंदर दिसता लागतच. त्याची कत्री हंगा ते सांगितलं असा येतात तरोर मुलं निषेचनेन त्रप्यंती स्कंद भुजोपशाख. सर्व तृप्ती आताच एक दुर्वास मुलीला आम्ही स्टोरी आम्ही महाभारतात ऐकताच. दुर्वास मुनी शशांक घेऊन गेल्लो पांडवाकडं आणि द्रौपदीन ते अक्षय पात्र तांगेल उट्टूची जेवण ज्ञाना पण त्यांनी सायडान दवरले धुवून. तांतूल एक कण कृष्णान खाल्ली की दुर्वास मुनी आणि तांगेल 60,000 शिष्य न्हावच्या गेलीकडे तांका धेंकारे विचार सुरू झालो आणि त्यांनी थंच्यानं धावच्या सुरू केले. म्हळ्यारी भगवंताले भगवंत तृप्ती झालो म्हळ्या उट्टूची तृप्ती. हंग देवी देवता सुद्धा बंधनांत असाच म्हणून आमका तांनी मुक्त करच्याक शकनाच. मुक्त करच्याक कोण केवल मुकुंद भगवंत मुकुंद आमका मुक्त करच्याक शकताची मुक्ती दिवच्याक शकताची म्हणून प्रभुपाद सांगतात शास्त्राच्या आधारान. आणि कोण हुशार असायची कोण उच्च विचाराने उच्च आशीर्वाद प्राप्त करच्याक प्रयत्न करताची ते भगवंताकडनं होताची. म्हणून भगवंत भगवद्गीतेन तू 7.20 आणि 7.21 तू सांगता कामैस्तैस्य रतज्ञान प्रपद्यन्ते अन्य देवता तम तम नियममास्ताय प्रकृत्या नेता स्वया. 7.20 सांगता कामैस्तैस्य रतज्ञान कोणाले भौतिक इच्छा निमित्तांगिल ज्ञान अपहरण जल्लसा तांनी देवतेला शरण जाताच. प्रपद्यन्ते अन्य देवता देवतेला शरण जाताच. माक हे जाव का माक ते जाव का लांब लांब लाईन लागताय लावताची दूरदूरच्या येताची देवा मिळच्याक देवाला देवत एकत्र कसं होत ना त्यांनी त्यांनी तांगील इच्छे पूर्ण करच कत्री होतात. तांगील बुद्धी ते इच्छेनं तांगील बुद्धी अपहरण केली असा. तांगील ऍक्च्युअल जी बुद्धी असा ती तांगील इच्छे प्रबल जावन तांगील बुद्धी डाऊन करून त्यांनी हे केलं असा. त्याच्या निमित्त त्यांनी हे देवतेकडे जाताच आणि तांगील भौतिक इच्छेचे हे करताच. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं हाऊ 7.71 हाऊ प्रति एक जीवाचे हृदयान तू बसील असा आणि तांगील इच्छेप्रमाणे कोण इच्छे करता देवतेकडे म्हणून वचून मग हे जाव का ते जाव का आणि ते देवतेवर तागेले भक्ती श्रद्धा वाढो आणि तागली इच्छे पूर्ण जावो ते करताल बी भगवंताची म्हणून भगवंत सांगता. हाव ते तांगील ते इच्छे पूर्ण जावची कत्री तांगेले हृदयान तू ते देवते बदल भक्ती त्या देवते बदल श्रद्धा हावूच दित तांका म्हणून देव सांगता. कसं लाग मला ते इच्छ केलं असा म्हणून. आणि 7.23 भगवद्गीतेन तू सांगितलं असा अंतवंतु फलम तेषाम तद्भवत्यल्पमेधसाम
देवान देव यांती मद्भक्त्या यांती मामपी. आणि तू सांगेल अंतवंतु फलम तेषाम. ಹಂಗ ಅಲ್ಪ ಬುದ್ಧಿ ಲೋಕ तद भवत अल्पमेधसा. अल्पमेधस लोक हे अंतवंतु फलम तेषाम. अंतवंतु म्हणजे कसले, हे टेम्पररी फल आणि नश्वर फलासाठी त्यांनी देवतेकडे होतात. देवान देवयजो यांती मदभक्त्या यांती मामपी. आणि मिगिल भक्त मिगिल कण्याताची. आणि हे अंतवंतु फलम तेषाम, हे नश्वर फलाचे आणि अल्प टेम्पररी फलासाठी हे करता लोक अल्पबुद्धी लोक असायची आणि ते देवतेकडे शरण जाताचे. म्हणून गीतेचे 7.23 तू सांगेल असा. गीता सर्व लोक गीता एक रिस्पेक्ट करताची, सर्व लोक गीता वाचताची आणि सर्व लोकांना हे गीतेचे अर्थ बी गुत असं तरी सुद्धा ते भगवंताले दिलेले संदेश, भगवंताला दिले वचन कोणीची आपले जीवन आणतो ते अवलंबून घेण्याची. भगवद्गीता आमगील धर्मग्रंथ, भगवद्गीता आम्ही वाचका दिवसा उठू सांगताच. पण भगवद्गीता वाचल्यानंतर भगवद्गीतेत कसन बरेला ताजे कोणीची तांगील जीवन आणतो अळवडसून घ्यायना जालरी ते वाचून कसन प्रयोजन. ताजे कत्र आम्ही प्रत्येक वाचल्यानंतर ते कसन कत्र बरेला आम्ही कसन करका, भगवंतान कसं सांगितलं सामका करचा का ते आम्ही मनांत घेऊन तशी आम्ही चल्लेर मात्र ताका आम्ही रिस्पेक्ट दिलं म्हणजे आता. एपी अन्य देवता भक्त्या यजंती श्रद्धयान्विता तेपि माम एव कौंतेय यजंती अविधिपूर्वकम. हंग 9.23 नवा अध्याय 23 सांगता भगवंत अन्य देवतेक पूज केलेले श्रद्धेन पूज केलेली ते मकाच पूज केलेची निमित्त प्रमाणे पण ते अविधिपूर्वक, विधिपूर्वक नाही. माका इनडायरेक्टली माकाच पूज करता असतो पण डायरेक्टली पूज करताना कशी म्हणून सांगता असं. भगवंताका पावता सर्व देव नमस्कार केशवम प्रतिगच्छ त्यामा ऐकतच. पंचे देवाक नमस्कार केले की केशवाक होता पण आम्ही केशवाक डायरेक्ट नमस्कार करतानाची ते ऑटोमॅटिक होत भाई पण आम्ही केशवाक नमस्कार करचो म्हणून उद्देशान करतानाची तसे कोण हे विधिपूर्वक नाही म्हणून भगवंतांगा सांगता असेच. आणि मुखार्थाने सांगता असेच यांती देवव्रता देवान पित्रान यांती पितृव्रतः भूतानि यांती भूतेज्य यांती माम यांती मध्ये याजिनोपि माम. 9.25. आणि तो कसं सांगताच की मारी कोण देवतेला पूज करतात देवतेला प्लॅनेट आवताच यांती देवव्रता देवान पित्रान यांती पितृव्रता पितृलोक पितरांक पूज करतात पितृलोक आवताच. भूतान यांत भूते भूतांक पूज करतात भूतलोक आवताच. आणि यांती देव याजिनोपि माम आणि यांती मध याजी नव्हते मगील पूज करता लोक मगील धामाक येताची म्हणून भगवंत सांगताच. आणि कोण कोण सांगताचे कोणाक पूज कर एक ठिकाणी वच्चे कोण असलं तर कसं ಒಟ್ಟು देव एकाची शेवट म्हणतात लोक. आम्ही पळू येतं खंचे रस्ते रे चमकल्या री एकच डेस्टिनेशन आवता म्हणून सांगच्या जाय ना आमका खंय वच्चे असल्या री आम्ही बस ट्रेनार होताची नादल्या फ्लायटार होताची पण आमका एक पर्टिक्युलर जागेर वच्चे असा आम्ही खंचे तिकीट घेऊन खंचे ट्रेन आरी खंचे बस आरी खंचे प्लेन आर बसून वच्चे जाय ना आम्ही वच्चे खंची जागो त्याच प्लेनार आमका बस का पडता त्याच बससार आमका बस का पडता त्याच ट्रेनार आमका बस का पडता. नाही जाल्यार वेगळे ठिकाणी वचून आम पावताच. कोणाक दिल्ली वच्चे असल्या री तो केरळा वच खंचे ट्रेनार वचून बसल्या री तो केरळा वचू पावता कडेर ताकानी थंच्यान यू टर्न घेवचे भारी पडता. आणि यू टर्न घेवचे त्यांना भारी पडता केन्ना मन लोक वेगवेगळे ह्यांचे श्रद्धेनं पूजा करता उरताची तांका अचानक आम्ही सांगल्या री शास्त्रात ज्ञान दिले रे तांका सटणे घेवच्या ज्या ना मला तांगेल त्या श्रद्धेतलं वाढील असा इथलं धूर गेल्ली उरतो तो थंच्यान यू टर्न घेवचे भारी कष्ट जाता. ताज गिंताची पहिलेच आम्ही मस्त लांब वच पहिलेची विचार करून खंचे तिकीट घेऊ का खंचे गाडी बस का म्हणून विचार केले री आमका ताजेन जास्ती फाईट जाता.
आणि कोणी तसल टायमारी ऐकूच्याक परिस्थिती उरण्याची कसल्याक म्हणा त्यांनी तिथले श्रद्धे दिली उरता तंतू आणि ताजे निमित्त तांकां भारी कष्ट येता आणि त्यांनी भगवंताले पदवी भगवंताला नाव तांकां दिताच कोणाक त्यांनी एक साधारण मनशाक बीची अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक बनयताच आणि तांकां कितले ताजे वयर श्रद्धा उरता की तर श्रद्धा तांचे तुलना काडच्याक बी साध्य जायना कसल्याक म्हणतो भरपूर त्यांनी इन्व्हेस्ट केले आसा तांगेल्यान तू ताजे निमित्त ते थंयच्यान भायर येवचे भारी कश्ट जाता ताजे भगवंताले पदवी त्यांनी एक सामान्य व्यक्तीक एक सामान्य योगी पुरुष जावो सामान्य संत जावो तांकां बी तांणी ते अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक बनयताची योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सर्व जे भगवंताल बिरुद आसा भगवंताल जे नाम आसाची भगवंताल अस्तित्व आसा ते सर्व तांणी तांकां कट अँड पेस्ट करून सरताचे आणि हे खंयचेची ब्रह्मान बी सांगिल ना अशी करच्याक ईश्वरान बी सांगिल ना आणि देवतेन बी सांगिल ना संत पुरुषान बी सांगिल ना शास्त्रांत बी बरयल ना व्हड आचार्य लोकांन बी आमकां अशी करच्या सांगिल ना रामानुजाचार्य जावो निंबार्काचार्य जावो मध्वाचार्य जावो कोणी सांगिल ना पण आमीच हे क्रिएट करून लोकांक वेगवेगळे पदवी दिवन वेगवेगळे हेचे भगवंतच बनवताच तशें देखून हांगा आमी हे शास्त्रांत तू कसन बरयला शास्त्रांत कसन दिले आणि वेद व्यासान आमकां दिल्ले शास्त्र कसले वेद व्यास म्हळ्यार कोण वेद व्यास म्हळ्यार स्वयं विष्णुले रूप व्यासाय विष्णु रूपाय व्यास रूपाय विष्णवे नमः ब्रह्मण्य निधये वैशिष्टाय नमो नमः म्हणून आम्ही ते विष्णू सहस्रनामान तू आम्हाला व्यासाय विष्णु रूपाय भगवंताले रूप येते शक्त्यावेश अवतार व्यासदेव आणि त्यांनी हे पूरा शास्त्र कलियुगांत लोकाले बुद्धी हे उठून नष्ट जायत होता तांगेल मेमोरी पॉवर नष्ट जाता ताजे खातीर तांणी हे शास्त्र लोकांक दिल्लें आसा आणि ते शास्त्रांत कशें आसा त्याचे प्रमाणे आमी चलका सिवेची आमगेले एक वेगळेची शास्त्र बनवून वेगळे एक देवक सृष्टी करून ताका आमी आमगेली पुरा ज्यो श्रद्धा भगवंताक दिवची आमी ते श्रद्धा ते आमी एक व्यक्तीक जावो एकाक दिवन तांकां भगवंत बनयच्यान तूं हे ना आणि देवत म्हळ्यार कसले आणि देवतेले कार्य कसले भगवंत कोण भगवंताले कार्य कसले हेवटू आमी शास्त्रांत समजून घेवन अंडरस्टँड करून घेवन त्या प्रमाणे आमी चल्ले री आमगेले डेस्टिनेशन आमगेले मृत्यू नंतर आमगेले डेस्टिनेशन जे आमकां उच्च आसा पावचे आसा ते आमी सुगम रितीरी पावच्याक साध्य जाता हरे कृष्णा कोणाक कसले प्रश्न असले री विचारू शकताच हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभुजी भारी सुंदर जावन तुम्ही आज आमकां एक्सप्लेन केले प्रभुजी तशी हे क्वेश्चन आय थिंक पोट्टू लोकल मनांत आशिल्ले म्हण हांव लेखता म्हगेल्यान तो आशिल्ले पण प्रभुजी ते आतां कुलदेव आसता न्हय देवकी कृष्ण महालसा नारायणी आतां